त्यांना पोहोचवायचं करतात ना. मग आता एवढं कुपोषणाचं हे काय आदिवासी येऊन हे नक्षल येऊनच देत ना तिकडे तुम्हाला. आता इथं ठाण्याजवळ तिथे नक्षली भाग एवढा नाहीये तरी तिथं एवढं हे आहे जायला पाहिजे राजकारणी. त्यावेळेस पोट असतं निवडणुका असतात तेव्हा गावगावात जातात. मग असे कामं करायला काय जात नाही म्हणून गावकऱ्यांनी आंदोलन केलं पाहिजे. हा मग ते आंदोलन म्हणून कसं झालं की मग ते जरा हे होतं ना. नाही ऐका केवळ सरकारचंच काम ऐका केवळ सरकारचंच काम नाही समस्या सोडवणं. आज तुम्ही तुमच्या विचार की माणसं आहे त्यांनी अनेक स्वयंसेवी संस्थांनी पुढाकार घेतला पाहिजे. त्यांनी कुपोषणासारखे विषय सरकार सोडल न सोडल ते त्यांच्यावर सोड त्यांच्या सोडा ते तसे आहेत तसे करतील. पण आपली सुद्धा एक सुजाण नागरिक म्हणून जबाबदार नागरिक म्हणून आपली सुद्धा जबाबदारी आहे. म्हणून जी दत्तक योजना आहे एखाद्या गावात जाऊन आपण सेवा करणं योगाशी म्हणतात ना की प्रोटेक्टेड एन्व्हायरमेंट मध्ये आपण राहतो सगळे. त्यामुळे अनेक असे डॉक्टर आहेत की डॉक्टर जाऊन तिकडे सेवा देतात. आपली अनेक संस्था आहेत ठाण्यात संस्था आहेत अनेक ठिकाणी संस्था आहेत वर्णवासी कल्याण आश्रमासारखी संस्था आहे की जी अशा प्रकारची कामं करते. पण या या सगळ्या विषयाला गती मिळाली पाहिजे अधिक. त्यामुळे आपण सुद्धा आपल्या आयुष्यातले काही दिवस या चळवळीसाठी म्हणजे असे प्रश्न सुटण्यासाठी नक्षली चळवळीत नाही सामील होता कामात. पण असे जे प्रश्न आहेत हे प्रश्न सोडवण्याचे वेगवेगळे मार्ग आहेत. आज आपल्या महाराष्ट्र सरकारने एक मोठी योजना केलेली आहे मुख्यमंत्री मित्र योजना. या योजनेत जो तरुण सहभागी होतो त्याची परीक्षा इंटरव्ह्यू होतात त्याला 75,000 रुपये पगार मिळतो. याचं काम काय तुम्ही म्हणालात ना. अशा सरकारी योजना आहेत त्या सरकारी योजना सरकारच्या त्या गावात पोहोचलेत की नाही. कुठे भ्रष्टाचार होतोय कुठे ते अडकलेत त्याच्यातल्या समस्या काय आहेत काय नेमके त्यातले मायनस पॉईंट आहेत हे शोधण्याची जबाबदारी त्या तरुणाची आहे. म्हणून मुख्यमंत्री मित्र योजना त्यांनी सुरू केलेली आहे. आपण महाराष्ट्र सरकारच्या वेबसाईटवर जा तेव्हा अशा तरुणांनी पुढाकार घेतला पाहिजे. सरकार समस्या मी असं म्हणत नाही की सरकारमध्ये भ्रष्टाचार नाहीये. तिकडच्या तहसीलदार भ्रष्टाचार करतो व सरकारमध्ये भ्रष्टाचार आहे. पण अशा त्या तरुणांनी अशा योजनांमध्ये कुठे आपण नेमकं अडकलोय कुठे नेमके प्रश्न आहेत हे सरकारच्या लक्षात आणून दिलं पाहिजे. आणि हे केवळ एका रात्रीत असं परिवर्तन होणार नाही पण आपल्यासारख्या तरुणांनी वेळ दिला पाहिजे. आणि असा वेळ दिला तर अनेक चांगल्या गोष्टी घडू शकतात. कसे म्हणतात ना की आज आपण जर गडचिरोलीत होतो साहेब तिकडे जे गाव आहे त्या गावात तिकडच्या सगळ्या सगळ्या जणांनी सर्व एकत्र आले आणि नक्षलिझमला घालून टाकलं त्या गावाचं मांग सर्व तोंडावरून आहे. गडचिरोलीत अभयभंग जो प्रकल्प चालवतात त्याच्या पुढे आणखीन गाव आहे की त्या गावात सगळे बांबू होते या बांबूची खरेदी सगळ्या गावांनी एकत्र सगळे आले आणि ते बांबू हे योग्य योग्य त्याचं मूल्य देऊन त्या बांबूची विक्री करायला सुरुवात केली. त्या त्या भागातली जी पिकं आहेत त्या सगळ्या पिकांना सामूहिक पद्धतीत त्यांनी करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे नक्षली आता असं तिथे येत नाहीत कारण गावात त्या अर्थाने अन्यायच नाही कोणावर. जो उत्पादन करतो त्याला योग्य मूल्य त्याचं मिळालेलं आहे. त्यामुळे नक्षली तिथे काय करत नाही. नक्षली तो गडचिरोली म्हणजे मोठा अड्डा पण तिथेही आज ते गाव आहे. गावाचं नाव विसरलो आणि त्या व्यक्तींचं लक्षात आलं की लगेच सांगतो. आज तिथे तो प्रयोग केलेला आहे. जयराम रमेश जेव्हा आपले मंत्री होते ते मंत्री तिथे गेले आणि त्यांनी सांगितलं की त्याच्यासारखे प्रयोग या सगळ्या देशात झाले पाहिजेत. तेव्हा असं स्थानिक नेतृत्व जर उभं राहिलं. आज आपण हिवरे बाजार सारखं गाव आहे नगर जिल्ह्यात जिथे पोपटराव पवार आहे ते म्हणतात मी कोणत्या पक्षाचा नाहीये. पण आज 3 वर्ष लागोपाठ नगर जिल्ह्यात दुष्काळ होऊन सुद्धा आज गावात तिथे आजही पाणी प्यायलाय कारण ते चाराबंदी काय ते सगळे आहेत ना व्यसन मुक्ती आणि काय काय अशा सगळ्या याचं करून त्यांनी गावाचा विकास केलेला आहे. तेव्हा असे असे तरुण जर उभे राहिले प्रत्येक ठिकाणी स्थानिक लोक उभे राहिले तर काय नाही समस्या कमी होणार. मुळात आजच्या तरुणाला असं दिग्भ्रमित केलं जातंय. या शहरी भागाकडे जो तरुण वळलेला आहे या मुवमेंटकडे याला दिग्भ्रमित केलं जातंय. मग कोरेगाव भीमा कोरेगाव सारखी घटना घडते कुठेतरी मुद्द्यामध्ये घडून आणतंय की ज्या ज्या कारणामुळे समाजात असंतोष निर्माण होईल असं जाणीवपूर्वक घडवलं जात आहे. या सगळ्या विरोधात आपण उभं राहिलो का सिस्टीम होताच कामध्ये पाळताच कामध्ये. पण अशा प्रकारे मुद्दामून काही जण त्याचं राजकारण करतात ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती नाही.